विद्यार्थी मित्रांनो, स्मरणचित्र आईस्क्रीम विक्रेता याच्या पहिल्या भागामध्ये आपण रेखाटन या चित्राचं ड्रॉइंगचं डेमॉन्स्ट्रेशन पाहिलेलं आहे आणि दुसऱ्या भागामध्ये आपण या चित्राला वॉटर कलर, ऑइल पेस्टल आणि स्केच पेन या मिक्स माध्यमामध्ये रंगकाम करणार आहोत। हे दोन्ही भाग अत्यंत महत्त्वाचे आहेत। तर का एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड एक्झाम मधला दुसरा पेपर मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र, बहुतांश विद्यार्थ्यांना हा पेपर कठीण अवघड जातो, कारण की या पेपरला वेळ फार कमी असतो आणि पेपरमध्ये जास्त काम असतं। म्हणजे ड्रॉइंग पण करायचंय, त्याला कलर पण करायचंय, या सगळ्या गोष्टी असतात। आणि माझा गेले 26 वर्षाचा अनुभव आहे की या पेपरला विद्यार्थ्याचं काम किंवा हा पेपर विद्यार्थ्याचा पूर्ण होत नाही, शेवटी भरपूर घाई होत। मग वेळेत हे चित्र कसं रेखाटन करून रंगून पूर्ण करायचं, त्याचबरोबर त्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीचं देखील कसं काढायचं, या सगळ्या बाबी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत स्पेशल आहे, महत्त्वाचा आहे। त्यासाठी तुम्हाला रेखाटनाचा पहिला भाग पाहावा लागेल आणि त्याचबरोबर दुसरा भाग देखील पाहावाच लागेल। हे दोन्ही भाग आपण स्किप न करता पूर्णपणे पाहायचे आहेत, स्टार्ट टू एंड पाहायचे आहेत। विद्यार्थी मित्रांनो, याचा जर तुम्हाला पहिला भाग पाहायचा असेल रेखाटनाचा, तर वरील आय बटनावर क्लिक करा, तुम्हाला तो रेखाटनाचा भाग पाहता येईल। विद्यार्थी मित्रांनो, यातील प्रत्येक स्टेप ही महत्त्वाची आहे। कच्चं रेखाटन मी कसं करतोय, त्याला पक्क कसं करतोय, वॉटर कलर कसं वापरतोय, त्याला शेडिंग कसं करतोय, ऑइल पेस्टल कसे वापरायचे, नंतर स्केच पेनने आउटलाईन कशी करायची, या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप मी शिकवतोय आणि त्या प्रत्येक गोष्टी पहा, त्या मिस करू नका। त्यातली एखादी जरी स्टेप मिस झाली तर पुढचं तुम्हाला समजणार नाही। विद्यार्थी मित्रांनो, आपण हे चॅनल नव्यानंच पाहत असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करावं। त्यानंतर व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करावा आणि शेअरही करावं। हे चित्र रंगवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागत आहे ते आपण आता पाहूया। या पद्धतीची एक वॉटर कलरची रंगपेटी लागेल, तुमच्याकडे ट्यूब कलर असतील तरी चालतील। त्यानंतर या प्रकारचे ऑइल पेस्टल्स लागतील, तुमच्याकडे इतक्या मोठ्या सेटमधील ऑइल पेस्टल नसतील तरी चालेल, 6-12च्या सेटमधील असतील तरी चालतील। त्याचबरोबर या प्रकारचा एक राऊंड हेअर 8 किंवा 9 नंबरचा ब्रश लागेल किंवा असा चपटा ब्रश लागेल, दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल। या प्रकारचा एक स्केच पेन लागेल ब्लॅक कलरचा, पाणी लागेल आणि सुती कपडा लागेल ब्रश क्लीन करण्यासाठी। चला सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला सुरुवातीला एक असा लेयर देऊन घ्यायचा आहे आणि काम एकदम फास्ट करायचं आहे। वॉटर कलर मध्ये काम करत असताना वॉटर कलर वापरण्याची पद्धती एकदा आपण समजून घेऊया। या आधीच्या माझ्या काही व्हिडिओमध्ये मी वॉटर कलर कसे हाताळायचे, त्याचे काही नियम, या सर्व गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत। ते जुने व्हिडिओ तुम्हाला पाहायला हवे। आता वॉटर कलर हे पारदर्शक आहेत, ट्रान्सपरंट, आणि पोस्टर कलर त्याच्या विरुद्ध अपारदर्शक म्हणजे ओपॅक। आता वॉटर कलर मध्ये पांढरा रंग आपल्याला घेता येत नाही, घेऊ पण शकता परंतु त्या डिशमध्ये किंवा त्या रंगपेटीमध्ये तो येतच नाही। मग पांढरा रंग आपण कसा वापरायचा आहे, तर पेपरचा पांढरा भाग त्यासाठी उपयोगात आणायचा आहे। जर आपण वॉटर कलरमध्ये पाणी जास्त वापरलं तर रंग पातळ होतात आणि मग आपल्याला तो फिकट किंवा लाईट रंगाचा इफेक्ट आपल्याला तिथे साधता येईल। पहा, इथे मी आता हे जे घर आहे त्या घराचा काही भाग तिथे प्रकाश पडलेला आहे, घरावर प्रकाश पडल्याने तिथे तो पांढरा राहिलेला आहे। तो पेपरच मी काय केलाय, पांढरा सोडलाय। जर तुम्हाला गडद रंग इथे वापरायचे असतील तर पाणी कमी घ्यावं लागतं। हे या वॉटर कलरचं जलरंगाचं वैशिष्ट्य आहे। आता मी इथे रंग फिकट करण्यासाठी पाणी जास्त घेतलं आणि पाणी स्वच्छ हवंय। विद्यार्थी मित्रांनो, जमिनीचा रंग मी कसा दिलाय पहा, एकदम असा झटपट दिलाय, फास्ट दिलाय। आणि आता चेहऱ्याच्या रंगाला सुरुवात केली। हे जे रंगकाम अतिशय जलदपणे करायचे, फास्ट करायचे। आणि याच्यामध्ये एक महत्वाची ट्रिक्स म्हणजे आता मी शरीराचा रंग देतोय, हाताचा, पायाचा, चेहऱ्याचा, हे सगळ्या मानवी आकारांचे हे जे चेहऱ्याचे वगैरे रंग आहेत ते पटपट एकाच वेळेस देऊन घ्या, म्हणजे तुमची वेळेची बचत होईल। आता हा जो रेड कलर आहे, जिथे जिथे तुम्हाला रेड कलर द्यायचा तो एकाच वेळेस काय करा, देऊन घ्या। यासाठी
आधी तुमच्या मनामध्ये या चित्राचं रंगकामाचं प्लॅनिंग व्हायला हवंय. आपल्याला कुठले रंग द्यायचे आहेत, म्हणजेच तुमचं रंगकाम देखील काय होईल, झटपट होईल. काही वेळेस विद्यार्थ्यांना सुचतच नाही की कपड्याला कुठला रंग द्यावा, जमिनीला कुठला रंग द्यावा. ही जी प्रोसेस आहे ती फास्ट झाली पाहिजे, पटपट झाली पाहिजे. आता पहा, केसासाठी मी डायरेक्टली काळा रंग घेतलेला नाही, तर क्रिम्झन रेड आणि निळा किंवा विटकरी निळा एकत्र करा आणि तो केसासाठी मला रंग तयार होईल, तो केसासाठी द्यायचा आहे. अशा प्रमाणे तुम्ही फास्टली काम करायचं आहे. फर्स्ट लेअरचं काम आपलं चालू आहे. आता फर्स्ट लेअर म्हणजे काय, तर रंगाचा पहिला कोट, रंगाचा पहिला लेअर तो एकदा देऊन घ्यायचा आहे. कारण की तुमचं चित्र पूर्ण रंगवायचं आहे. जर चित्र पूर्ण रंगून नाही झालं तर आपण फेल व्हाल, म्हणजे ते चित्र बाद होतं. ही एक बाब अत्यंत महत्वाची आहे. आता इथे रंगकामामध्ये मला जर डायरेक्टली लाईट आणि डार्कचा इफेक्ट शेडिंग करायची असेल तर तुम्ही फर्स्ट लेअरमध्ये देखील प्रकाशाच्या बाजूने फिकट रंग आणि सावलीच्या बाजूने गडद रंग असा इफेक्ट देऊ शकता. इथे देखील तुमची वेळेची बचत होईल. परंतु असं काम करायला तुम्हाला अनुभव खूप पाहिजे, प्रॅक्टिस खूप पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करता, 1-2 वेळेस चित्र रंगून पाहता आणि मला खूप छान जमायला लागला असं तुमचा भ्रम तयार होतो. तसं न होता आपण अनेक वेळेस हे चित्र रंगून पहा, अनेक वेगवेगळ्या विषयावर चित्र रेखाटा, ते रंगवा. रंग माध्यम एकच वापरा, आपल्याला जे सोपं जातं आणि जे आवडतं ते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मी झटपट आणि फास्ट एकदम वॉटर कलरचा फर्स्ट लेअर पूर्ण चित्राला देऊन घेतलाय. आता याला आपण वाळू देणार आहोत, एकदम सुकू द्यायचं आहे. नंतर त्याला स्केच पेनने आउटलाईन करणार आहोत आणि नंतर ऑइल पेस्टलने फक्त शेड लाईट, म्हणजे ज्या बाजूला सावल्या आहेत ते पूर्ण शरीरावर असतील, कपड्यावर असतील, झाडावर, इमारतीवर असतील, त्या सावल्या झटपट आपल्याला काढायच्या आहेत आणि शेड लाईट मध्ये चित्र पूर्ण करायचं आहे. आता आपण याला सुकू देऊ. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे मी स्केच पेनने आउटलाईन करतो. याऐवजी तुम्ही परमनंट मार्कर पेन देखील वापरू शकता. आता दोन्हीमध्ये फरक काय, तुम्हाला जर सध्या मी जो स्केच पेन वापरतोय तो जर वापरायचा असेल तर तुम्हाला आधी चित्र रंगवावं लागेल, ते पूर्णपणे सुकू द्यावं लागेल, वाळू द्यावं लागेल आणि नंतर त्याने ती आउटलाईन तुम्हाला करावी लागेल. आणि परमनंट मार्कर पेन जर तुम्हाला वापरायचा असेल तो आधी वापरायचा आणि मग नंतर त्यामध्ये रंग भरले तरी चालतं, तो फुटत नाही. त्यानंतर 10 रुपयाचा जो जेल पेन येतो तो जरी आपण वापरला तरी तो देखील त्यात पाणी लागलं किंवा वॉटर कलर त्यावर चालवले तर तो फुटत नाही. अशा पद्धतीने हे पेन वापरा, त्याला आउटलाईनसाठी तुम्हाला अत्यंत अशी मदत होणार आहे आणि चित्र तुमचं एकदम खुलून दिसणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे मी तुम्हाला काही ट्रिक्स सांगणार आहे. या पेपरला तुम्हाला वेळ कमी असतो, मग वेळेत चित्र जर तुम्हाला रंगून पूर्ण करायचं असेल तर ही पद्धत वापरायची. चित्र जर तुमचं अपूर्ण राहिलं, म्हणजे यापैकी कुठलाही पार्ट तुमचा जर रंगवायचा राहिला तर तुम्ही या विषयामध्ये नापास व्हाल. त्यामुळे सुरुवातीला जर आपण सगळ्या बाजूने वॉटर कलर पटपट देऊन घेतले तर आपला कुठलाच भाग रिकामा राहत नाही आणि आउटलाईन करायची म्हणजे त्याला फिनिशिंग येते. पहा आता किती सुंदर दिसायला लागले. आता या चित्रावर उजव्या बाजूने प्रकाश आलेला आहे, मग सावल्या कुठं पडतील तर डाव्या बाजूला पडतील. मग त्या सावल्या आपल्याला फक्त कलर पेन्सिल असतील किंवा ऑइल पेस्टल्स असतील त्याने त्या दाखवायच्या आणि चित्र पूर्ण करायचं. जर आपल्याला वेळ पुरला नाही, ऑइल पेस्टलने काम करायला जर आपल्याला वेळ पुरला नाही, आपलं काम इथपर्यंतच पूर्ण झालं. हे पहा, हे देखील काम पूर्ण जे झालंय अशा कामाला तुम्हाला B ग्रेड किंवा A ग्रेड देखील मिळू शकते. त्यामुळे इथपर्यंतचं काम आपलं झालं तरी आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. ही ट्रिक्स आपण इथे लक्षात घ्यायची. जास्त डिटेल काम करत बसायचं नाही. म्हणजे हे पहा, जे डोळे आहेत, नाक आहेत, हाताची बोटं आहेत, यामध्ये त्याची नख काढत बसणं, त्याला नेल पेंट लावणं, ह्या गोष्टी करत बसायच्या नाहीत, कारण की आपल्याला वेळच नाही. ते फक्त प्रपोर्शनला महत्त्व द्यायचं आहे, शेड लाईटला महत्त्व द्यायचं आहे. सावल्या कुठं पडल्यात, प्रकाश कुठून आलाय. समजा प्रकाश आलाय उजव्या बाजूने आणि त्याच्या सावल्या सुद्धा उजव्या बाजूला पडतील का, हे चूक आहे. ह्या गोष्टी आपल्याला इथे दाखवायच्या आहेत. आता आपण काय करूया, फास्टली यावर ऑइल पेस्टलने काम करूया.
ते पण असं जास्त खेळत न बसता हे पहा, फक्त शॅडोच्या बाजूने मी काय केलंय, यातला थोडा डार्क कलर घेतलाय. ब्राऊन घेऊया. बोटाच्या मदतीने किंवा इयरबडच्या मदतीने तुम्ही मिक्सिंग करू शकता. पहा, लगेच तुम्हाला याच्यामध्ये फरक जाणवतो. तर इथे आपण ऑइल पेस्टल्स वापरतो, याऐवजी कलर पेन्सिल वापरा. तुम्हाला जर वेळ शिल्लक असेल तरच हे काम करायचं आहे, अन्यथा आपण या पद्धतीने चित्र पूर्ण झालेलं आहे ते सोडून दिलं आणि जमा केलं तरी चालेल. किंवा तुमच्याकडे ऑइल पेस्टल्स नाहीत तर मग यातलेच वॉटर कलर जे आहेत त्यातल्या डार्क शेड आत्ता मी जिथे ते रंग वापरतोय तिथे त्या द्यायच्या आहेत आणि चित्राला असा 3D इफेक्ट आणायचा आहे. आता 3D इफेक्ट कधी येईल? ज्यावेळेस तुम्ही त्या चित्रामध्ये शेडिंग कराल. शेडिंग म्हणजे काय? शेडिंग म्हणजे काय असं वेगळं काही नाही, तर वस्तूवर लाईट पडतो, प्रकाश पडतो, प्रकाशाच्या बाजूने तुम्हाला फिकट रंग द्यायचे, त्या वस्तूवर मध्यभागी मध्यम रंग येतील, म्हणजे फिकट पण नाही आणि गडद पण नाही, त्याच्या मधला. आणि सावलीच्या बाजूने गडद रंग येतील. समजा लाल रंग आहे, तो फिकट कसा करायचा? वॉटर कलर मध्ये पाणी जास्त घ्यायचं. मध्यम कसा करायचा? तर पाणी कमी घ्यायचं, रंग थोडा जास्त घ्यायचा. आणि गडद कसा करायचा? तर तो रंग जास्त घ्यायचा आणि पाणी कमी करायचं. आणि जर जास्त डार्क करायचा असेल तर थोडा निळा किंवा काळा रंग घेतला की त्याची एकदम तुम्हाला डार्क शेड मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जे मी पडछाया दाखवतोय त्या अत्यंत महत्त्वाच्या. हे जर तुम्ही दाखवल्या नाही तर ती जे मानवी आकार आहेत ते हवेत तरंगल्यासारखे वाटते. एखाद्या पृष्ठभागाशी त्यांचा काही संबंध नाही असं ते दिसेल. त्यामुळे त्या पडछाया दाखवायला विसरायचं नाही. ज्या बाजूने प्रकाश आलाय त्याच्या विरुद्ध बाजूने पडछाया दाखवायच्यात. ते वास्तववादी वाटेल, रिअलिस्टिक वाटेल. या पद्धतीने. तर विद्यार्थी मित्रांनो, बाजूने मी हा ॲब्रो टेप, मास्किंग टेप लावलेला आहे. याची तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. तुम्हाला जर ते सहजपणे लावता आलं तर लावा, किंवा नाही लावला तरी चालेल. आधी त्याची प्रॅक्टिस घेऊन पहा आणि मग, किंवा तुम्ही असं करू शकता, ज्यावेळेस घरी किंवा शाळेमध्ये प्रॅक्टिस करता त्यावेळेस कायमस्वरूपी त्या अशा पद्धतीने लावूनच काम करा. तुमची चांगली प्रॅक्टिस होईल. जर तुम्ही परीक्षेच्या वेळेस ऐन वेळेस हा प्रयोग केला तर तुमचा प्रयोग फसू शकतो, तुमचं चित्र बिघडू शकतं, खराब होऊ शकतं. एक काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण कमी वेळेमध्ये फास्टली काम करून हे रंगकाम पूर्ण केलेलं आहे. या चॅनलवर माझे अजूनही स्मरणचित्राचे खूप व्हिडिओ आहेत, त्यामध्ये मी एकदम डिटेलमध्ये काम केलेलं आहे. तशा कामासाठी खूप प्रॅक्टिस लागते. तसं काम तुम्हाला वेळेत पूर्ण करता आलं पाहिजे, ते जमलं पाहिजे. त्यापेक्षा जे नवीन आहेत, बिगिनर्स आहेत, त्यांना ही पद्धत एकदम सोपी आहे. विद्यार्थी मित्रांनो, हिंदी भाषिकांसाठी आणि इंग्रजी भाषिकांसाठी ड्रॉइंग एक्झामच्या सिलेबसवर मी एक नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. त्या चॅनलचं नाव आहे ड्रॉइंग एक्झाम गाईड. त्या चॅनललाही भेट द्या. त्यावरही सुंदर सुंदर या परीक्षेच्या अभ्यासक्रमावर व्हिडिओ आहेत, तेही पहा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.